नमस्कार, स्वप्नील ट्युटरमध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण स्टाईल बॉक्समधलं कंडिशनल फॉर्मॅटिंग बघणार आहोत. तर कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा फॉर्मॅटिंग करतो तर त्याला काय आपण कंडिशन्स दिल्या आहेत, त्याला कंडिशनल फॉर्मॅटिंग असं म्हणतात. आपण ज्या नॉर्मल फॉर्मॅटिंग करतो त्याच्यामध्ये आपण फक्त कलर चेंज करतो, ते सर्व करतो. पण कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये काही कंडिशन्स देऊन आपण त्याच्यात फॉर्मॅटिंग करणार आहोत. जसं आता मी इथे टेबल बनवून घेतलेला आहे. आता ह्या टेबलला मला फॉर्मॅटिंग करायचं असल्यामुळे मला आधी हा टेबल सिलेक्ट करून घ्यावा लागेल. पण आता मी फक्त सध्या तुम्हाला हे जे मार्क्स आहेत इथे त्या मार्क्समध्ये आपण कशी कंडिशनल फॉर्मॅटिंग करू शकतो ते आपण दाखवणार आहोत. त्यासाठी मी हे पूर्ण मार्क्स सिलेक्ट करून घेतले आहेत. सिलेक्ट केल्यानंतर इथे ॲरोवर क्लिक केल्यावर हायलाईट सेल्स रूलमध्ये जाऊयात. आता हायलाईट सेल्स रूलमध्ये आपल्याला वेगवेगळे ऑप्शन्स मिळतात. त्यापैकी आपण फर्स्ट ऑप्शन जे आहे ते ग्रेटर दॅन, तर ग्रेटर दॅन्सवर क्लिक करूयात. ग्रेटर दॅनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक डायलॉग बॉक्स ओपन होईल. याच्यामध्ये डायलॉग बॉक्स नाही, हा एक विंडो आहे. ह्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर आता बघा इथे आपल्याला फॉर्मॅट असेल ग्रेटर दॅन. तर 73पेक्षा जे जास्त असतील ना नंबर ते इथे फॉर्मॅटिंग होईल आपले. आता इथे आपण नंबर चेंज करून पाहूयात. इथे आपण आता नंबर घेऊयात 65 नंबर घेतला आता. तर 65 नंबरपेक्षा जास्त जे नंबर्स असतील ते लाईट रेड फिल विथ डार्क रेड टेक्स्ट येईल. ठीक आहे, अशा प्रकारचे कलर चेंज होतील. तर तुम्हाला समजा वेगवेगळे कलर्स द्यायचे असतील तर तुम्ही वेगवेगळे कलर इथून घेऊ शकता. जसं आता येलो कलरमध्ये आपण घेतला आहे, येलो फिल विथ डार्क येलो टेक्स्ट. तर आपल्याला इथे लाईट रेड फिल, इथे आपल्याला वेगवेगळे कलर्स दिलेले आहेत. आपण कलर्स घेऊ शकतो आणि बॉर्डरसुद्धा घेऊ शकतो. ठीक आहे, तर आता आपण ग्रेटर दॅन म्हणजे 65पेक्षा जे जास्त नंबर्स आहेत ते इथे रेड कलरनी हायलाईट झालेले आहेत. तर आपण ही आपली कंडिशन होती. आता आपण ह्याला क्लिअर करून घेऊयात. क्लिअर करायसाठी आपल्याला क्लिअर रूल्समध्ये जाऊन क्लिअर रूल्स फ्रॉम सिलेक्टेड सेल, कारण की आपण त्या सेल सिलेक्ट केल्या होत्या त्यामुळे आपण सिलेक्टेड सेल क्लिअर केला आहे. त्याला परत एकदा आपण दुसरी कंडिशन देऊन बघूया, त्याला लेस दॅन. आता जे लेस दॅन नंबर्स असतील ना, समजा इथे आपण एखादा नंबर लिहून घेऊयात, त्याच्यापेक्षा लेस दॅन नंबर्स असतील ते आता आपल्याला कलर्समध्ये दिसतील. तर इथे मी नंबर घेतला आहे 65. तर 65पेक्षा जे कमी नंबर्स असतील ना ते आपल्याला लाईट रेड फिल विथ लाईट रेड दिसेल. ठीक आहे, हे बघा 65पेक्षा जे कमी नंबर्स आहेत ते इथे आता त्याचा कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर बिटवीन, आता 2 नंबर्सच्या मधले जे नंबर्स असतील ते आता आपल्याला कलर्समध्ये दिसतील. आता आपल्याला 2 नंबर्समध्ये जो काही नंबर्स घ्यायचा असेल, समजा आता इथे मी 65 घेतला, 65 आणि 80. ठीक आहे, ह्या 2 नंबर्समधले जे नंबर्स असतील ना ते आता आपल्याला कलर्समध्ये दिसतील. नंबर्स आणि त्याच्या मागचा जो बॅकग्राऊंड आहे ते बघा, इथे आपला कलर्स चेंज झालेला आहे 65 आणि 80च्या मधले नंबर्स. आपण परत त्याला एकदा सिलेक्ट करून घेऊयात. सिलेक्ट केल्यानंतर आपण क्लिअर रूल करून घेऊयात. जे काय आपण त्याला रूल्स दिलेले आहेत ते आपण क्लिअर करून घेतले आहेत. ठीक आहे, त्यानंतर आपण नेक्स्ट बघूया. नेक्स्टमध्ये परत हायलाईट सेल्स रूल्समध्ये आपण इक्वल टू बघूयात. आता इक्वल टू नंबर्समध्ये जो काही नंबर असेल तो त्याच्याबरोबर नंबर दाखवेल. ठीक आहे, तर 65च्या बरोबर जो नंबर आहे तो 65 इथे दिसत आहे. आता मी फक्त एवढी सेल सिलेक्ट केलेली असल्यामुळे फक्त सेलमध्ये दिसत आहे. समजा मी टेबल सिलेक्ट केला असता मला टेबलमध्ये जेवढे काही नंबर्स असतील इक्वल टू ते दिसले असते. ठीक आहे, एवढ्या सेल्स असल्यामुळे एवढ्या सेल्समधले जे सिलेक्टेड सेल आहे त्याच्यामधले फक्त तुमचे हायलाईट होतील. त्यानंतर मी क्लिअर करते सिलेक्टेड सेल. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला इथे ऑप्शन आहे टेक्स्ट दॅट कंटेन. आता आपल्याला टेक्स्टबद्दल बघायचं. आता इथे नंबर्स आहेत, तर आपल्याला एखादा टेक्स्टचा कॉलम सिलेक्ट करावा लागेल. आता हा टेक्स्टचा कॉलम मी इथून सिलेक्ट करून घेते. बघा मी टेक्स्टचा कॉलम सिलेक्ट करून घेतलेला आहे. सिलेक्ट केल्यानंतर हायलाईट सेल्स रूलमध्ये जाऊन टेक्स्ट दॅट कंटेनवर मी क्लिक करेल. टेक्स्ट दॅट कंटेनमध्ये क्लिक केल्यानंतर आता जो काही टेक्स्ट तुम्हाला इथे घ्यायचा असेल, ABC, आता बघा ABC हायलाईट होतं इथे. ठीक आहे, तुम्ही समजा सिंगल टेक्स्ट घेतला, एफ जिथे आहे तो तेवढा सेलचा एरिया हायलाईट होता आहे. त्यानंतर P घेतला, तर ह्या 2 सेल्समध्ये P आपल्याला दिसत आहे, त्यामध्ये हे 2 सेल्स हायलाईट झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला समजा एखादं नाव वगैरे किंवा काही शोधायचं असेल तर आपण इथून ते शोधू शकतो. पण त्यासाठी तुम्हाला आधी तो एरिया पूर्ण सिलेक्ट करून घ्यावा लागेल. ठीक आहे, अशा प्रकारे आपण टेक्स्ट दॅट कंटेन्स बघितला. तर मी कॅन्सल करते ह्याला. नेक्स्ट आहे माझं डेट ऑकरिंग. आता समजा एखादी डेट तुम्हाला घ्यायची असेल तर मी इथे काही डेट्स लिहून घेते. तर डेट्स समजा तुम्हाला खूप मोठा तुमचा डेटा आहे आणि आजच्या डेटमध्ये तुम्हाला काही बघायचे आहेत कॅल्क्युलेशन्स किंवा कालच्या डेटमधले कॅल्क्युलेशन्स बघायचे आहेत, तर अशा कॅल्क्युलेशन्स तुम्ही इथे करून घेऊ शकता. सिलेक्ट हायलाईट करून आपण करू शकतो इथून. तर इथे काही डेट्स लिहिल्यानंतर याला मी सिलेक्ट करून घेईल. एकदा सिलेक्ट केल्यानंतर
कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये जाऊन डेट दॅट ऑकरिंग, जे काय आपल्याला येस्टरडे पाहिजे असतील, टुडे पाहिजे असतील, टुमॉरो लास्ट 7 डेजचे पाहिजे असतील, इन दॅट वीक, इन दॅट मंथ, लास्ट मंथ, जे काय आपल्याला हवं असेल ते आपण इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो आणि त्याला ओके करू तर आपलं तेच जे आपले हायलाईट होतात ते इथून आपले हायलाईट होतील. तर अशा प्रकारे आपण डेट ऑकरिंगचं हायलाईट करून घेऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट आपला ऑप्शन आहे डुप्लिकेट व्हॅल्यूज. डुप्लिकेट व्हॅल्यूज म्हणजे ती व्हॅल्यू डबल दिसत आहे, त्याला आपण डुप्लिकेट व्हॅल्यू म्हणतो. त्यासाठी आपण ह्या वेगळ्या सेल सिलेक्ट करून घेऊयात. आता समजा इथे सेम वेगवेगळ्या व्हॅल्यू नाही आहे, सेम व्हॅल्यू नाही आहे कोणतीच, तर इथे मी सेम व्हॅल्यू टाईप करून घेतली. सेम व्हॅल्यू टाईप केल्यानंतर बघा आता मी ही पूर्ण सेल्स इथे सिलेक्ट केली. सिलेक्ट केल्यानंतर आता आपल्याला डुप्लिकेट व्हॅल्यू सर्च करायची असल्यामुळे बघा इथे मी सिलेक्ट करून घेतलं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे क्लिक करील आणि इथे डुप्लिकेट व्हॅल्यूजवर क्लिक करेल. डुप्लिकेट व्हॅल्यूजवर क्लिक केल्यानंतर इथे बघा तुम्हाला डुप्लिकेट व्हॅल्यू हवी आहे, तर जी डुप्लिकेट व्हॅल्यू आहे ती बघा तिथे हायलाईट झालेली आहे रेड कलरने. ठीक आहे, अशा प्रकारे डुप्लिकेट व्हॅल्यू इथे हायलाईट झालेली आहे. आणि इथे परत एक ऑप्शन आहे युनिक. युनिक म्हणजे वेगळी व्हॅल्यू. तर ह्या सगळ्या वेगळ्या व्हॅल्यू आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या व्हॅल्यू आपल्या हायलाईट झालेल्या आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे आपण डुप्लिकेट व्हॅल्यूज इथे घेऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट आहे टॉप बॉटम रूल्स. टॉप बॉटम रूलमध्ये काय असतं ना, टॉप 10 व्हॅल्यूज, बॉटम 10 व्हॅल्यूज ज्या काय असतात त्या आपल्याला हायलाईट होऊन दिसतात. आता आपण इथे काही सिम्पल्स नंबर घेऊयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे मी सिम्पल्स नंबर लिहून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपलं पटकन लक्षात येईल कसं करतो ते. ह्याला सिलेक्ट करून घेऊयात एकदा. सिलेक्ट केल्यानंतर आपण कंडिशनल फॉर्मॅटिंगवर क्लिक केल्यानंतर टॉप 10 आयटम्स, तर ज्या टॉप 10 आयटम असतील आपल्या, आता इथे कसं कमी आयटम्स असल्यामुळे टॉप 10 आयटम आपल्याला जास्त दिसत आहेत. ठीक आहे, तर टॉप 2 घेतले आपण. टॉप 2 कोणत्या आहेत 8 आणि 7 टॉप 2 आपले आयटम्स आहेत. त्यानंतर टॉप 10% म्हणजे सेम तसंच आहे. त्यानंतर परत एकदा बॉटम 10 आयटम्समध्ये बॉटम 10 आयटम ज्या असतील आपल्या, तर आता आपण बॉटम 4 आयटम घेतला. तर बॉटम 4 सगळ्यात खालच्या ज्या 3 व्हॅल्यू आहेत, त्या आपल्याला हायलाईट होऊन दिसत आहेत. तशा प्रकारे अबोव दी ॲव्हरेज सगळ्यात जास्त ॲव्हरेज असलेला आणि बिलो दी ॲव्हरेज सगळ्यात जास्त ॲव्हरेज असलेले रेंज आपल्याला दिसत आहे 8, 6, 7. ठीक आहे, अशा प्रकारे सगळ्यात अबोव व्हॅल्यूज असलेले आणि त्यानंतर बिलो ॲव्हरेज असलेले व्हॅल्यूसुद्धा आपल्याला अशाच दिसतील. हे बघा बिलो ॲव्हरेज 1, 4, 5, 4 हे आपले बिलो द ॲव्हरेज झाले. अशा प्रकारे आपण इथून कंडिशन देऊ शकतो आणि फॉर्मॅटिंग करू शकतो. आता आपण बघूया डेटा बार्स. डेटा बार्समध्ये काय होते, आपल्या समजा ह्या व्हॅल्यू आहेत सगळ्या, तर ह्या व्हॅल्यू आपल्या कमी जास्त आहेत, तर आपल्याला ह्या बार्सनी इंडिकेट होतील. बघा आता डेटा बार्सवर आपण क्लिक करू. डेटा बार्सवर क्लिक केल्यानंतर ह्या बघा व्हॅल्यू कमी जास्त सॉलिड आणि ग्रॅडियंट फिल 2 ऑप्शन्समध्ये आपल्याला दिले आहे. तिथे ग्रॅडियंट फिल आहे. तर बघा सगळ्यात जास्त जी व्हॅल्यू आहे 91 ती बघा फुल त्याचा जो सेल पूर्ण कलरमध्ये आलेला आहे आणि सगळ्यात लहान व्हॅल्यू 59 ही कमी याच्यात दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण क्लिअर करून घेऊयात. क्लिअर रूल्समध्ये जाऊन त्यानंतर परत एकदा बघा ग्रॅडियंट फिल आणि सॉलिड फिल आपल्याला इथे ऑप्शन्स दिलेले आहेत. त्यानंतर कलर स्केल. आता ही जी कलर स्केल आहे ग्रीन, येलो, रेड स्केल, म्हणजे ग्रीन सगळ्यात मोठा नंबर, येलो त्याच्यापेक्षा लहान आणि रेड कलर असेल त्याच्यापेक्षा लहान. तर इथे क्लिक करून घेऊयात आपण. बघा सगळ्यात मोठा नंबर जो 91 आहे तो ग्रीनमध्ये दिसत आहे. त्यानंतर 84 आणि त्यानंतर खालचे सगळे नंबर्स आपल्याला दिसत आहे इथे. अशा प्रकारे इथे रेड, व्हाईट, ब्ल्यू म्हणजे सगळ्यात मोठा रेड, त्यानंतर व्हाईट आणि त्यानंतर ब्ल्यू कलरची स्केल येईल. तर अशा प्रकारे आपण इथून कलर स्केलमधून आपण फॉर्मॅटिंग देऊ शकतो. त्यानंतर परत क्लिअर रूल्स करूया सिलेक्टेड सेल्समधनं. त्यानंतर नेक्स्ट आहे आपला आयकॉन सेट. तिथे आयकॉन सेट इथे दिसत आहे. सगळ्यात मोठा जो व्हॅल्यू आहे तो ग्रीननी, नंतर येलो आणि नंतर रेड. तर इथे डायरेक्शनल्स आहे, आपण डायरेक्शनल घेऊयात. सगळ्यात मोठा ग्रीन, त्यानंतर येलो आणि त्यानंतर सगळ्यात लहान जो आहे तो रेड कलरने. अशा प्रकारे आपल्या इथून कंडिशन्स देऊन आपण फॉर्मॅटिंग करू शकतो. क्लिअर रूल्स करून घेऊया. त्यानंतर परत एकदा आपण आयकॉन सेटमध्ये जाऊन बघा इथे खाली रेटिंग्समध्ये दिलेले आहेत, तर आपण रेटिंग्समध्ये सुद्धा देऊ शकतो याला. तर इथे बघा फुल मून आहे 91, त्यानंतर हाफ. बघा इथे अशा प्रकारे आपल्या नंबर्स जसे असतील आपले नंबर्स कमी जास्त त्या प्रकारे आपला आयकॉन सेट इथे तयार होत जाईल. त्यानंतर इथे न्यू रूल्ससुद्धा तुम्ही बनवू शकता. तुम्हाला ज्या प्रकारे तुमच्या 2 कलर सेलमध्ये घ्यायचे, 3 कलर सेलमध्ये घ्यायचे, अशा प्रकारे आपण इथून क्रिएट करू शकतो. त्यानंतर क्लिअर रूल्समध्ये आपल्याला 2 ऑप्शन्स मिळतात, क्लिअर रूल्स फ्रॉम सिलेक्टेड सेल आणि एंटायर शीट. आता समजा तुम्ही फक्त सिलेक्टेड सेलला केलं असेल तर तुम्ही सिलेक्टेड सेलमधून फॉर्मॅटिंग चेंज कराल, किंवा तुम्ही पूर्ण शीट्समध्ये काही फॉर्मॅटिंग केलं असेल कंडिशन्स देऊन, तर पुन्हा क्लिअर रूल्स फ्रॉम एंटायर शीट करावं लागेल. आता इथे बघूयात आपण. आता बघा मी फक्त एवढ्या ज्या वरच्या 3-4
सेल्स आहेत त्या सिलेक्ट करते. आता बघा जेवढ्या सेल्स सिलेक्ट केल्या आहेत ना त्याच्यातले मला रूल्स क्लिअर करायचे आहेत, त्यामुळे मी क्लिअर रूल फ्रॉम सिलेक्टेड सेल्स केले. तर बघा जेवढी सेल सिलेक्टेड होती ना त्या सेलमधलेच माझे रूल्स क्लिअर झालेले आहेत. बाकी ज्या उरलेल्या 3 सेल्स आहेत त्याचे रूल क्लिअर झालेले नाही आहेत. तर परत एकदा क्लिक करून मी क्लिअर रूल फ्रॉम सिलेक्टेड सेल केले, माझे पूर्ण रूल्स हे इथून क्लिअर झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला जे काय त्यासाठी तुम्हाला पहिले सिलेक्ट करावं लागेल जे काय तुम्हाला चेंजेस करायचे असते. तर नेक्स्टमध्ये आपण फॉर्मॅट टेबल आणि सेल स्टाईल बघू. धन्यवाद.